तसं या भक्तीच्या प्रवासामध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. या 12व्या अध्यायामध्येच आपला हा प्रवास आता इथपर्यंत 12व्या अध्यायापर्यंत झाला आणि सगळ्यांचा खूप आनंद आहे आणि ज्यांना हा अगदी शतगुणी आनंद होतो या श्रीकृष्णाला यांच्या चरणी आपण वंदन केलेलं आहे, की त्यांना आज खूप आनंद होतोय. आज तर आपण भक्तीच्या मार्गावरती आहोत आणि अशा प्रकारे या अध्यायाच्या प्रवासामध्ये, या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्ही सगळे आपण बरोबर आहात 12व्या अध्यायापर्यंतचा खूप आनंद आहे आणि खूप कौतुक आहे. असंच आपण पुढे या प्रवासामध्ये ज्ञानयोग शिकून 18 अध्याय पूर्ण करणार आहोत. एक सेकंद द्या, मी पाणी आणते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण काल बघितलेलं आहे, भगवंतांचं विश्वरूप दाखवलेलं आहे. अर्जुनाला भगवंतांनी आपलं विश्वरूप दाखवलंय, परंतु अर्जुन कशा प्रकारे भयभीत झालेला आहे आणि कशा प्रकारे व्यथित होऊन भगवंतांचं परमात्मा रूप दाखवावं आणि मग थेट मनुष्य रूपामध्ये भगवंतांच्या दुर्मिळ अशा मनुष्य रूपामध्ये बघण्याची इच्छा अर्जुनाने व्यक्त केली आणि अर्जुनाला भगवंतांनी ते मनुष्य रूप दाखवलेलं आहे की जे अत्यंत दुर्मिळ आहे आणि असं मनमोहक असं भगवंतांचं जे श्यामसुंदर रूप आहे ते बघून अर्जुनाच्या मनाला धीर आलेला आहे. मन कुठेतरी शांत झालंय, जे व्यथित झालं होतं, जे अजस्त्र आणि असं विस्मयकारी आणि अद्भुत असं भगवंतांचं रूप बघून की ज्याच्यामध्ये सहस्त्र मुख, जिव्हा आणि सहस्त्र दाढा आणि सगळ्या त्या शस्त्र, माळा आणि सगळं ते असं रूप बघून भयंकर भयभीत झालेलं आहे. कारण हे रूप कुठेतरी मग प्रेमाची आदान प्रदान नाही करत, कारण कुठेतरी याच्यामध्ये हे त्याला इतकं महत्व दिलं जात नाही या विश्वरूपाला, कारण कुठेतरी रौद्रता आहे आणि कुठेतरी या रूपा हे कुठेतरी टेम्पररी तात्पुरतं भगवंतांनी, आणि हे अर्जुनाला कळावं यासाठी नाहीच, कारण अर्जुनाला कुठलाही संशय नाही हो मनामध्ये. अर्जुनाने पूर्णपणे जाणलेलं आहे भगवंतांना. 10व्या अध्यायातच अर्जुन म्हणतोय की माझा भ्रम पूर्णपणे दूर झालेला आहे आणि मला आता कळलेलं आहे की तुम्ही कसे तत्व आहात, परमतत्व आहात, कारणांचे कारण भगवंत आहात आणि मी हे दिव्य, हे गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान आणि राजगुह्य असं ज्ञान तुमच्याकडून जाणलेलं आहे, जो आम्ही परमात्म्याचा, की तुम्ही परब्रह्म आहात आणि आम्ही ब्रह्म, हे प्रकाश, हे परब्रह्माचा अंश आहे, या परमात्म्याचा अंश आहे आणि हा परमात्मा आपल्या हृदयामध्ये वसलेला आहे. असं हे सगळं ज्ञान तुम्ही तुमच्या विभूती मला दाखवलेलं आहे आणि मी जाणलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही अभिव्यक्ती आणि तुम्ही तुमच्या सूचक व्यक्ती दाखवून की कुठे तुम्ही निवास करताय आणि कशा प्रकारे तुमच्या भक्तीमध्ये रममाण व्हायचं आहे, ह्या सगळ्याचं ज्ञान तुम्ही दिलेलं आहे. तर जसं मी काल सांगितलं की ब्रह्म रूपाजवळ आहे, कुठेतरी भगवंतांचं विश्वरूप हे ब्रह्म आणि कुठेतरी तीव्र प्रकाश, तेज, कितीतरी सूर्यांचा प्रकाश सुद्धा फिका पडेल इतकं ते प्रखर तेज होतं आणि म्हणूनच त्यासाठी भगवंतांनी दिव्य दृष्टी दिलेली होती अर्जुनाला, कारण अर्जुन हा साध्या डोळ्यांनी ते बघू शकणार नाही. परंतु कुठेतरी हे सगळं भयभीत होऊन मग मनुष्य रूप, आणि जे मनुष्य रूप भगवंत म्हणतात की फक्त हे भक्तीच्या मार्गाने जो शुद्ध भक्त असतो त्यालाच माझं हे शुद्ध, माझं हे मनमोहक असं श्यामसुंदर रूप आणि त्या मनुष्य रूपामध्ये मग तो मला बघू शकतो आणि त्या मनुष्य रूपामध्ये तर या भक्तीच्या मार्गावरती जेव्हा तो शुद्ध भक्त असतो आणि त्याची भक्ती इतकी शुद्ध आणि इतका तो स्वतःला तन्मन धनाने त्यांनी लीन केलेलं असतं की मग सुख दुःख सगळ्याचं कुठेतरी स्थैर्य आणलेलं असतं आणि सगळ्या कर्मांना तो मला अर्पण करतो. अशा प्रकारे जो अकर्माच्या वाटेवर असतो तो शुद्ध भक्त हा मला या रूपामध्येच म्हणजे माझं हे रूपच बघू शकतो आणि
याच मार्गावरती आपण पुढे जाऊन हा भक्तीचा मार्ग आणि मग अर्जुनाच्या मनामध्ये काय प्रश्न उभे राहिलेले आहेत आणि मग कशा प्रकारे हे की अर्जुनाने तर भगवंताला या रूपामध्येच बघितलंय, मनमोहक अशा श्यामसुंदर रूपामध्ये आणि मनुष्याच्या रूपामध्ये जपलेलं आहे. परंतु मग की कोण आहेत असे आणि कशा प्रकारे जे ब्रह्मरूपाला जपतात किंवा ब्रह्मरूपाला पूजतात आणि मग जे फक्त एक शक्ती मानतात आणि ज्या निराकार अव्यक्त रूपाला मानतात, तर त्यांचं कसं होतं आणि भक्तीच्या मार्गावरती येण्यासाठी काय आवश्यक आहे आणि कशा प्रकारे हे भक्तीचे मार्ग आहेत. मग जसं आपण बघितलं की या 9 टप्प्यांद्वारे भक्तीवर येता येतं, की ज्याच्यामध्ये श्रद्धा हा पहिला भाग आहे, त्याच्यानंतर सत्संग, त्याच्यानंतर निष्ठा केली जाते भगवंतांबरोबर. मग जेव्हा प्रेम अगदी शेवटची पायरी की कृष्ण प्रेम, मग ज्याप्रमाणे आपण संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन की या सगळ्याचं ध्येय, हे सगळं दिव्य ज्ञान घेऊन याचं ध्येय काय आहे, ज्ञानाचं ध्येय, हे ज्ञेय प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि हे आपण जेव्हा जाणतो आहे आणि हे जेव्हा जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, तेच कुठेतरी आपल्याला या भक्तीच्या मार्गावरती घेऊन जात आहे. आणि मग या सकाम कर्मातून कुठेतरी निष्काम कर्म हे अकर्माकडे वाटचाल चालत असतं. मग ह्या सगळ्या योगांमार्फत जाण्याऐवजी भगवंत म्हणतात हे एक एक कुठेतरी पायरीवर आहे, कुठेतरी टप्प्यावर आहे, पण ती लिफ्ट कशी आहे? तर तुम्ही स्वतःला जेव्हा या कृष्ण भावनेमध्ये की या भक्तीचा मार्ग थेट तुम्हाला या शुद्ध भक्तीमध्ये घेऊन जाईल. आणि हे भगवंतांनी आधीच्या अध्यायामध्ये ह्या आपण ज्या 7व्या अध्यायापासून सुरुवात केलेली आहे, तर कोण हे भक्तीच्या मार्गावर आणि कोण प्रकारचे 4 व्यक्ती आहेत ज्या भक्तीच्या मार्गावर येऊ शकतात, कोण भक्तीच्या मार्गावर येऊ शकत नाहीत. भगवंताला ज्यांनी जाणलेलं नाहीये आणि जे मानत नाहीयेत, अशा प्रकारचे मायावादी आणि मग त्याच्यामध्ये मूर्ख लोक आणि त्याच्यामध्ये अज्ञानी लोक, जे मूढ आहेत, जे आसुरी लोक आहेत, आणि अशा नराधम लोकांना मग कधीही या मार्गावरती येताच येत नाही. कारण ती वृत्ती ते बाळगूच शकत नाही, कारण तमोवृत्ती असते, अज्ञानामध्ये पूर्ण अंधकार असतो, कुठेही ज्ञानाचा प्रकाश मिळण्याची शक्यताच नसते. आणि म्हणूनच मग ते या मार्गावर येणं अत्यंत कठीण असतं. आणि म्हणून आज आपण बघतोय की या भक्तीच्या मार्गावरती कसं यायचं आणि भक्तीचा मार्ग की मग भगवंतांना जाणणारे कसे आहेत आणि भगवंतांच्या अव्यक्त रूपाला जे जाणतात आणि जे भगवंतांच्या मनुष्य रूपाला जाणतात, मग त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि कशा प्रकारे ते जाणता येतं, अशी ही भक्ती सेवा आज आपण बघणार आहोत. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा हा प्रश्न पडलाय की अर्जुन तर प्रत्यक्ष मनुष्य रूपाची आणि अर्जुन प्रत्यक्ष परमात्मा आणि मनुष्य रूपाची भगवंतांच्या पूजा करतो, कारण भगवंतांना प्रत्यक्ष त्यांनी बघितलंय, मनुष्य रूपामध्ये त्यांनी भगवंतांची पूजा केली आहे, भगवंतांना जाणलेलं आहे. आणि म्हणूनच भक्ती सेवेमध्ये की अशा प्रकारचे लोक जे व्यस्त आहेत की ज्यांनी तुम्हाला पूर्णपणे जाणलेलं आहे, की मग अशा प्रकारचे लोक अव्यक्त जे ब्रह्माची जे अव्यक्त आहेत, मग कोण अधिक परिपूर्ण मानले जाते, की मग याच्यामधून कोण परिपूर्ण मानलं जातं, की जे अव्यक्त पूजा करतात का जे पूर्णपणे भक्तीमध्ये तुमच्या रूपाची पूजा करतात. मग भगवंत उत्तर देत आहेत. श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास ते मे युक्ततमा मताः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्याचं मन स्थिर आहे, आता हे अव्यक्त रूप करणारे म्हणजे जे मानत नाहीयेत आणि जे फक्त एक शक्ती मानतायत, मग असे लोक, मग बघा एक उदाहरण देते मी तुम्हाला, की असं सपोज एखादी जर तुम्ही पत्र लिहिलं आणि ते पत्र तुम्ही एका पोस्टाच्या पेटीत टाकलं आणि ती पोस्टाची पेटी पूर्णपणे अगदी छाप म्हणजे ज्याची गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल असतं आणि ते पत्र खात्रीदायकरित्या जिथे तुम्ही पोहोचवणार आहात, ज्यांच्यासाठी लिहिलं आहे, तिथे बरोबर त्या डेस्टिनेशनला जाणार आहे. कारण ती पेटी आहे ती कुठेतरी ऑथोराइज्ड आहे,
कुठेतरी शासनाने अप्रूव्ह केलेली आहे आणि मग अशी अशी ती कुठेतरी रजिस्टर्ड आणि कुठेतरी जेव्हा ती एक सेकंड कुठेतरी जेव्हा ती पूर्णपणे आपण त्याला म्हणतो की अगदी शिक्का मारलेली आणि पूर्णपणे खात्रीलायकरित्या ते तुमच्या त्या ठिकाणी पोहोचणार आहे. पण हेच तुम्ही एखाद्या मुलाने खेळण्यामध्ये पेटी तयार केलेली असेल आणि मग ती पेटी तयार केलेली आणि त्याच्यात जर तुम्ही ते पत्र टाकलं तर खात्री आहे का हो तुम्हाला जायची? तुम्हाला वाटतं ते पत्र जाईल तुमचं त्या ठिकाणी? मला नाही उत्तर द्या माताजी, नक्की, संवाद साधा. नाही हो, माताजी, हरे कृष्ण. नाही नाही जाणार. नाही जाणार. आणि सगळ्यांनी संवाद साधायचा. मला थोडंसं इंटरॅक्टिव्ह ठेवायचा माझा प्रयत्न असतो. सगळ्यांनी उत्तरं द्या. जरी चुकली, तुम्हाला जे मला तुमच्या मनातलं जाणून घ्यायला आवडेल आणि आपण मधून-मधून म्हणून गप्पा मारूया. कारण बरेच हे अध्याय असे आहेत, की जे मी वेळेच्या अभावी पूर्ण आपले व्हायला हवे असतात म्हणून मी खूप इंटरॅक्टिव्ह ठेवू शकत नाही. पण माझा प्रयत्न आहे नक्कीच. तर आपण बोलत राहूया मधून-मधून. तर सांगण्याचा उद्देश हा, की बघा, की जे मनुष्य रूपाला मानतायत आणि मग या जगतामध्ये की ज्याला कुठेतरी मग ज्याला जाणणं, ज्या भगवंताला जाणणं, जसं आपण म्हटलं की भगवंताच्या देवळामध्ये जाऊन त्या मूर्ती रूपाची पूजा कशी केली जाते. मग ते मूर्ती प्रभुपादांनी सांगितलं तर मूर्ती एक दगड नसतो फक्त, तर त्याच्यामध्ये त्याला प्रतिष्ठापना केलेली असते. त्या प्रतिष्ठापना मग कोण करतं? तर एक उच्च गुरु करतो. मग देवळातले पुजारी आपण बघतो. मग तो फक्त एक भगवंतांचा, मग तो जे कोणी जर मानत नसतात, जे अव्यक्त मानत असतात, ते त्याला फक्त एका मग त्यांच्या आयडियल म्हणजे त्यांच्या कल्पनेप्रमाणे ते त्याची पूजा करतात आणि मग ते त्या कुठल्याही म्हणजे कुठल्याही प्रकारच्या एका दगडाची पूजा केली देव मानून तर तसं होत नाही. मग कुठेतरी ती प्रतिष्ठापना, कुठेतरी त्या मूर्तीमध्ये प्राण आणलेला असतो आणि कुठेतरी ते प्राण स्थापना केलेली असते त्या पुजाऱ्याने आणि मग आपण बघत असतो की हे गुरु, हे पुजारी मग ते किती जवळ असतात, ते भगवंतांशी बोलत असतात. तुम्ही जर बघितलं असेल म्हणून कालच्या ह्याच्यामध्ये, की जेव्हा तुम्हाला निराश वाटेल, तुम्ही राधाकृष्णांचं आपण बघतो, आता ही कृष्णाची मूर्ती इथे समोर दिसतेय, ती मूर्ती बोलत असतात आपल्याशी आणि का मग त्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठापना? कारण त्यांच्यावरती ते संस्कार, त्यांच्यावरती त्या प्रकारे त्यांना अ, अ, त्यांना स्नान घातलेलं असतं. त्यांना पूर्ण प्रकारे आपण म्हणतो ना, सगळ्याचं दही, दूध, तूप, मध या सगळ्याचं पंचखाद्याचं आणि सगळ्या पंचामृतांनी अभिषेक केलेला असतो. सगळ्या नद्यांना, 9 नद्यांना आमंत्रण दिलेलं असतं आणि तो एक सोहळा असतो. आणि मग त्या सोहळ्यामार्फत त्या मूर्तीवरती पूर्णपणे प्रतिष्ठापना, प्राण स्थापना, जसं आपण गणपती बसवतो बघा, गणपती उत्सवामध्ये बसवली जाते. आपण मूर्ती पूजेची मूर्ती एक वेगळी असते आणि एक मूर्ती वेगळी असते. मग हे मूर्ती पूजा आणि कशा प्रकारे या मूर्ती पूजेचं महत्व आहे. मग ती नुसती डीटी म्हणतो ना, की राधाकृष्णांची डीटी म्हणून लॉस एंजेलिसमध्ये प्रभुपाद जेव्हा होते, तेव्हा त्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठापना केल्यानंतर की प्रत्यक्ष कृष्णाच्या समोर तुम्ही सगळे बसलेले आहात अगदी, की राधाकृष्ण प्रत्यक्ष आलेले आहेत आणि तुम्ही सगळे तिथे बसलेले आहात, की तुम्ही सगळे हे डिव्होटीज म्हणजे कोण, की भगवंतांनी सांगितलं की भगवंतांचे सगळे अगदी जाणणारे सगळे जण जेव्हा त्यांच्या आजूबाजूला असतात, की गोपी असतात, गोपिका असतात आणि सगळा परिसर जणू काही त्या सगळ्यांनी आनंदून जातो. अशा प्रकारे या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि म्हणून इथे दाखवलेलं आहे बघा, की ज्याचं मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना आणि मग ही उपासना केली जाते. पुजारी आपण बघा म्हणतो, की प्रत्यक्ष भगवंतांशी बोललं जातं. मग ज्या प्रकारे ते मंत्रोच्चार केले जातात, जे वेद म्हटले जातात, त्या अनुसार भगवंतांची पूर्णपणे प्रतिष्ठापना केली जाते आणि म्हणून त्या मूर्ती रूपाला जपलं जातं आणि म्हणूनच त्या रूपाला, की ज्याच्यामध्ये कृष्ण आपल्याशी प्रत्यक्ष म्हणूनच एन-एन-डी प्रभूजी म्हणतात, नामनिष्ठ प्रभूजी, की आपण स्वतः नाही त्या मूर्तीमध्ये जीव नाहीये, आपण जीव नसलेले त्याच्या समोर जातो आणि मग ती मूर्ती आपल्याशी बघत असते, की मूर्ती वाट बघतेय कधी आपण येणार आहोत. पण आपल्या मनाचं काय? तर आपण त्या श्रद्धेने, आपल्या मनात ती श्रद्धा महत्वाची असते. मग किती वेळेला आपण या कलियुगामध्ये काय-काय ऐकतो, मला माहिती नाही ते कितपत असेल, पण काही वेळेला डोळ्यातनं अश्रू येतात म्हणतात किंवा मग किती कोणी याची प्रचिती घेतली माहिती नाही. परंतु अशा गोष्टी सुद्धा आहेत, की ज्याच्यामध्ये मग प्राण स्थापना आणि प्रतिष्ठापना केलेली असते, की त्याला एक प्रकारच्या वेद मंत्रांद्वारे
त्याच्यामध्ये प्रतिष्ठापना केलेली असते. अशा या मूर्तीला, अशा या मूर्ती पूजेला हे महत्व आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणते की माझी श्रद्धेने उपासना, आणि मग त्या 9 टप्प्यांवर जाऊन त्या श्रद्धेने जेव्हा पूर्णपणे उपासना केली जाते आणि पूर्ण भक्त माझी उपासना करण्यामध्ये मग्न असतो, तो सर्वात परिपूर्ण मानला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे अव्यक्त इंद्रियाच्या जाणीवेच्या पलीकडे असलेले सर्वव्यापी, अकल्पनीय, स्थिर आणि स्थावर, निरनिराळ्या इंद्रियावर नियंत्रण ठेवून आणि सर्वांसाठी समान रीतीने वागून परमसत्याच्या अव्यक्त संकल्पनेची पूर्ण पूजा करतात, सर्वांचे कल्याण करणारे असे लोक शेवटी माझी प्राप्ती करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा, भगवंत आता या भक्तीच्या मार्गावरती आपल्याला खूप ऑप्शन्स देत आहेत. भगवंत जसे आहेत तसे आपल्याला स्वीकारतायत. मी जसं तुम्हाला म्हटलं की मग भगवंतांचं ब्रह्मरूप असो, भगवंतांच्या परमात्मा रूपाची, किंवा मग जो भक्तीच्या मार्गावरती अगदी समाधी अवस्थेत आणि त्या 9 टप्प्यांना पार करून ज्याने कृष्णाचं प्रेम मिळवलंय आणि कृष्णाच्या प्रेमामध्ये पूर्ण लीन झालाय, की अगदी शुद्ध भक्त, आणि मग अशांनाही स्वीकारलंय. मग त्यांना जे मनुष्य रूप आणि ज्या दुर्मिळ रूपामध्ये की प्रत्यक्ष कृष्ण समोर दिसतात, मग ती मूर्ती नाही तर प्रत्यक्ष कृष्ण समोर दिसतात. अहो, जेव्हा तुम्ही चैतन्य महाप्रभूंच्या काळात आणि असं की प्रत्यक्ष जे कृष्णाचा अंश होते आणि प्रत्यक्ष जे आपण पंचतत्व म्हणतो, या सगळ्याला साक्षात्कार, आणि म्हणून आपण त्यांना का गुरु म्हणतो, या सगळ्यांना साक्षात्कार झालेला असतो. आणि तुम्हाला साक्षात्कार झालाय त्याची तुम्ही आम्हाला दृष्टांत द्या आणि मग ते आम्हाला दाखवा. आणि म्हणूनच या उत्तम गुरुची, आणि त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक पातळीवर जाऊन ती प्राप्ती केलेली असते. त्याला खूप साधना, तप, आणि ज्या भक्तीच्या मार्गावर मग की ज्यांनी हा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा महामंत्र ज्यांनी पृथ्वी तलावर आणला, ज्यांचे अनुयायी लाखो करोडो अनुयायी, की ज्यांचं अनुसरण सगळे करतायत, मग त्यांचं आचरण, आणि मग ज्यांचं आचरण ज्या भक्तीच्या मार्गावर की जे शुद्ध भक्त, प्रत्यक्ष कृष्णाचा अंश आणि प्रत्यक्ष कृष्ण भगवंत यांनी ते आपल्याला सांगितलेले आहे. आणि म्हणूनच या मनुष्य रूपाला किती महत्व, आणि मग त्या श्रद्धेला, त्या मनापासून केलेल्या श्रद्धा उपासनेला किती महत्व हे भगवंत सांगतात. परंतु जे भगवंत सांगतायत, जे अव्यक्त इंद्रियांच्या जाणीवेच्या पलीकडे असलेले सर्व व्यापी, अकल्पनीय, स्थिर आणि स्थावर, निरनिराळ्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवून आणि सर्वांसाठी समान रीतीने वागून परम सत्याच्या अव्यक्त संकल्पनेची पूर्ण पूजा करतात, सर्वांचे कल्याण करणारे. बघा, भगवंत ऍक्सेप्ट करतायत की जरी ते अव्यक्त रूपाला मानतायत तरी ते कुठेतरी चांगल्या कर्मात आहेत. कुठेतरी जरी त्यांनी त्या अव्यक्त रूपाला मानलंय तरी त्यांनी कुठेतरी ते सत्याचं कास धरतायत आणि कुठेतरी त्यांचं इंद्रियांवर नियंत्रण मिळवतायत, कुठेतरी इंद्रियांच्या जाणीवेच्या पलीकडे जाऊन ते त्याग भावनेमध्ये आहेत, सर्वांशी समान वागतायत. मग जसं परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात आहे, जसा तो एक ब्राह्मण, उच्च शिक्षित ब्राह्मण जसा चांडाळ आणि पशु पक्षी प्राणी या सगळ्यांना जसं एका समान दृष्टीने वागवतो, तसंच जर ही व्यक्ती अव्यक्त रूपात जरी आणि जाणत असली आणि जरी त्यांनी आपल्या इंद्रियावर नियंत्रण मिळवून पूर्णपणे या संकल्पनेची सुद्धा पूजा करत असतील, तर या सर्वांचं कल्याण करणारे असे लोक मग भगवंतांच्या मार्गावरती असतात. कुठेतरी पुढे जाऊन ते निष्काम कर्माच्या मार्गावरती असतात आणि मग ते त्यांना कुठेतरी अकर्माच्या वाटचालीकडे नेत असतं. कुठेतरी ती वाट त्याच मार्गावरती असते. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की ते शेवटी माझी प्राप्ती करतात. मग जरी ते त्या रूपालाच मानत असले, जरी त्या संकल्पनेला मानत असले, तरी ते कुठेतरी सत्याची कास धरतायत, कुठेतरी दृढता आहे त्यांच्या मनामध्ये, सगळ्यांना समान वागणूक देतायत आणि त्यांनी इंद्रियांवर कुठेतरी नियंत्रण मिळवलेलं आहे. आणि असे सर्वजण मग माझ्या मार्गावरती असतात. आणि तेच भगवंत सांगतायत, तेच दुसरे लोक जे अव्यक्त रूपाने, परंतु त्यांचं वागणं कसं आहे, क्लेशोधिकतरस्तेषां अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ज्याचे मन परमात्म्याच्या अव्यक्त वैशिष्ट्याशी संलग्न आहे, त्यांच्यासाठी प्रगती खूप त्रासदायक आहे. त्या अनुशासनात प्रगती करणे जे मूर्त स्वरूप धारण करतात त्यांच्यासाठी नेहमीच कठीण असते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण.
ज्यांचं मन परमात्म्याच्या अव्यक्त वैशिष्ट्यांची संलग्न आहे त्यांच्यासाठी प्रगती खूप त्रासदायक आहे. अनुशासनात प्रगती करणे जे मूर्त स्वरूप धारण करतात त्यांच्यासाठी नेहमीच कठीण असते. कारण जे मूर्त स्वरूप, कारण ज्यांच्यामध्ये स्वतः ते भाव आणू शकत नाही आणि ज्यांचं अव्यक्त रूपात आहे, वैशिष्ट्यांची संलग्न आहे, परंतु त्यांची प्रगती कुठे का खणतीये? कारण कुठेतरी ते स्वतःला त्या मूर्त रूपात आणि स्वतः त्या अनुशासनामध्ये कुठेतरी त्या शासनाची, कुठेतरी त्या स्वतःला त्या बांधील करण्याची त्यांची वृत्ती नसते. ते मूर्त स्वरूप स्वतः धारण करतात त्यांच्यासाठी नेहमीच हे कठीण असते. मग ती प्रगती खूप कठीण असते कारण ते स्वतःला त्याप्रमाणे मोल्ड करत नाहीत. स्वतःला त्याप्रमाणे, जसं आपण म्हटलं की एखादी सत्याची कास धरतोय, कुठेतरी समानतेने वागतोय, अशी लोक जरी त्या रूपाला मानत असते अव्यक्त, तरी पण ते कुठेतरी त्या मार्गावरती, चांगल्या मार्गावरती असतात. परंतु जे लोक अव्यक्त रूपाला जाणतायत परंतु त्यांना अनुशासन नकोय, त्यांना कुठलीही बांधिलकी नकोय, आणि अशांसाठी ते नेहमीच, याचं उदाहरण मी तुम्हाला एक सांगते हा, एक सेकंद. त्याचं तात्पर्य मला वाचायला आवडेल तुमच्यासाठी. ज्यांचे मन परमसत्याच्या, बघा, योगीजन परमसत्याच्या अचिंत अव्यक्त निर्विशेष स्वरूपाच्या प्राप्तीचा मार्ग अनुसरतात त्यांना ज्ञानयोगी म्हटले जाते. आणि जे योगी पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेले असतात त्यांना भक्ती योगी म्हटले जाते. आता या ठिकाणी ज्ञानयोगी आणि भक्ती योगी यातील भेद निश्चितपणे स्पष्ट केलेला आहे. ज्ञानयोगाचा मार्ग हा शेवटी जरी भगवंतांकडे नेणारा असला तरी तो अतिशय कष्टप्रद आहे. तर भक्ती योगाच्या मार्गात प्रत्यक्ष भगवंतांच्याच सेवेमध्ये संलग्न व्हावे लागत असल्याने देहधारी जीवासाठी हा मार्ग अत्यंत सहज, सुलभ आणि स्वाभाविक आहे. अनादी काळापासून जीव हा देहबद्ध झालेला आहे. केवळ सिद्धांत रूपाने आपण शरीर नाही हे जाणणे जीवाला कठीण असते. यास्तव भक्तियोगी हा श्रीकृष्णांच्या अर्च विग्रहाला, आणि म्हणूनच त्याला अर्च विग्रह, की जे मूर्ती स्वरूप आणि ज्या प्रतिष्ठापना करून आणि जे या मूर्ती रूपाला आणि जे कुठलंही काल्पनिक न धरता की या पूजेला आणि ज्या मनापासून त्या भावनेने उपासना करतात त्याला अर्च विग्रह म्हटलं जातं. आणि म्हणूनच या अर्च विग्रहाला, श्रीकृष्णांच्या अर्च विग्रहाला आराध्य म्हणून स्वीकारतो. कारण मनामध्ये शारीरिक संकल्पना ही असतेच आणि या संकल्पनेचा अशा तऱ्हेने उपयोग करता येतो. मंदिरातील भगवंतांच्या अर्च विग्रहाची आराधना म्हणजे पुतळ्याचे पूजन नव्हे. वैदिक प्रमाणांनुसार पूजन हे सगुण अर्थात निगुण असू शकते. मंदिरातील अर्च विग्रहाचे पूजन हे देखील सगुण पूजन आहे. कारण भगवंत भौतिक तत्वांद्वारे प्रकट झालेले असतात. पाषाण, काष्ण किंवा रंगाद्वारे भगवंतांचे अर्च विग्रह प्रकट झाले नसले तरी ते प्राकृत नसतात. हे भगवंतांचे परिपूर्णत्व असते. आणि म्हणूनच ते नुसतं दगड, माती आणि याचं नसतं, तर ते परिपूर्णत्व असते, कुठेतरी सगुणपणा असतो. आणि म्हणूनच या वेदांद्वारे आणि उपासनेद्वारे कुठेतरी त्या मूर्ती स्वरूपाला कुठेतरी एक दिव्यता आणलेली असते. या ठिकाणी एखादे स्थूल उदाहरण देता येईल की रस्त्यावर जसं आपण म्हटलं की टपाल पेट्या असतात आणि ते टपाल पेट्यांचं जे मी उदाहरण दिलं ते इथे अगदी पूरक आहे. आणि एक अजून मी तुम्हाला एक सेकंद द्या. वेगळी स्लाइड मी फोन मध्ये शोधत होते. ठीक आहे, त्या टपाल पेटीची स्लाइड अशी नाही, ज्याचं मी उदाहरण दिलं तुम्हाला. आणि म्हणूनच कुठेतरी हा
ज्ञान योग आणि भक्ती योग म्हणजे इथे क्लेशोधिक हरे कृष्ण रस्ते. माताजी. हरे कृष्ण. आवाज थोडा कमी येतोय कमी बोलताना, येतोय. वाचताना मोठा येतोय. एक हरे कृष्ण. आता येतोय? आता येतो. तर अशा प्रकारे कुठेतरी हा भक्तीचा मार्ग कसा श्रेष्ठ आहे हे भगवंत इथे सांगतायत, की जे भक्ती मार्गाला जाणून मग सगळेजण, जसं मी तुम्हाला ते चांभार आणि ब्राह्मणाची गोष्ट सांगितली, की सगळ्यांचा वेदांचा अभ्यास केला जातो, सगळ्यात ज्ञान घेतलं जातं, परंतु ह्या ज्ञानाचा मार्ग कुठेतरी क्लेशातून कधी जातो, जेव्हा त्या भक्तीला स्वीकारलं जात नाही, जेव्हा ती भावना मनामध्ये नसते, आणि म्हणूनच मग ती कुठेतरी क्लेशामध्येच रूपांतर होते. ते कुठेतरी खूप क्लेश देणारच असतं, कारण त्रासदायक असतो हा मार्ग. दिव्य ज्ञान घेतलं जातं, पण कुठेतरी ते भक्तीच्या मार्गावर आणलं जात नाही, कुठेही भगवंताला जाणलं जात नाही त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच भगवंत इथे प्रभुपादांनी खूप तात्पर्यामध्ये सुरेख लिहिलं आहे, की म्हणूनच अशा प्रकारे, की ज्या प्रकारे बघा, इंद्रियांना अगम्य असणारे भाव जाणावे लागतात आणि या सर्व पद्धतीचा अनुभव घ्यावा लागतो. सर्वसाधारण मनुष्यासाठी सोपं नसतं. भक्तीमध्ये संलग्न झालेल्या कृष्ण भावना भावित मनुष्याला केवळ प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाने नियमितपणे अर्च विग्रहाला वंदन केल्याने, भगवंतांचे गुणगान श्रवण केल्याने, केवळ भगवत प्रसाद ग्रहण केल्याने भगवंतांची अनुभूती सहज होऊ शकते. परंतु परमसत्याचा साक्षात्कार होण्याची शाश्वती नसलेल्या क्लेशदायक मार्गाचे निर्विशेषवादी अनुसरण करीत आहेत, त्याचा काहीही संदेह नाही. त्यांचा काही नाही, म्हणजे जे फक्त निर्विवादवादी आणि तर्कशास्त्रावरती आहेत, परंतु कृष्ण भावना भावित नाहीयेत. कुठल्याही कीर्तन, जसं आपण या भक्तीच्या पायऱ्या बघितल्या, नवविध भक्तीच्या, कीर्तनम श्रवणम कीर्तनम विष्णू सेवनम विष्णू सेवनम, अर्चनम वंदनम पाद्य सेवनम, स्मरणम आणि दास्यम साख्यम आत्मनिवेदनम, की मग श्रवणम कीर्तनम हे अत्यंत महत्वाचं दाखवलंय, की मग तुम्ही ज्या गुरूंच्या आध्यात्मिक श्रवणाने आणि जे कीर्तन केलं जातं या सगळ्याच्या श्रवणाने आणि वंदन केल्याने आणि भगवंतांचा प्रसाद ग्रहण केल्याने आणि या भक्तीच्या मार्गावरती आणि मग अर्च्य विग्रहाने, की या मूर्तीचं पूजन करून आणि मनोभावे पूजा करून, जसं आपण पत्रम पुष्पम फलम तोयम, मग जेव्हा नैवेद्य दाखवला जातो, एक फळ अर्पण केलं जातं, एखादी फूल अर्पण केलं जातं, किंवा कुठल्याही प्रकारच्या या नवविध भक्तीच्या सेवांनी आणि या भक्तीच्या 9 टप्प्यावरती जाऊन मग या अर्च विग्रहाने भगवंताला नक्कीच अर्पण केलं जातं, भगवंताला नक्कीच जाणलं जाऊ शकतं. परंतु मग नुसत्या या अध्ययनाने आणि नुसत्या या वेदांच्या अभ्यासाने जर या शास्त्रांमार्फत कृष्णालाच जाणलं नाही, तर ते शास्त्र काय? मग भगवंत प्रभुपादांनी सांगितलंय, मग काय त्या शास्त्रांचा अभ्यासाचा उपयोग? मग काय जाणलंय? मग नुसतंच निर्विकार निर्विशेषवादी राहण्यामध्ये काहीही अर्थ नाही. ते क्लेशदायक आहे, ते कुठेतरी त्रासदायकच आहे, कुठेतरी मनुष्य शोधत राहील मग फक्त त्या गुणांना. परंतु हेच जेव्हा या मार्गावरती कुठेतरी त्यांना परमतत्वाची जाणीव होते, कुठेतरी ती जाणीव त्या मार्गावरतीच होऊ शकते. म्हणूनच तो मार्ग कुठेतरी भक्ती मार्ग म्हणून प्रत्येक वेळी श्रेष्ठत्व दर्शवतोय, की या कर्माचा ज्ञानाचा, मग हे ज्ञान जेव्हा भक्तीच्या मार्गावर येतं तेव्हा त्या दिव्य ज्ञानाचं ध्येयाचं ध्येय प्राप्त होतं. म्हणून या ध्येय नुसत्या तर्कवादाला, नुसत्या या निर्विशेषवादी ज्ञानाला काहीही अर्थ नाही, की भगवंताला जाणण्यासाठी मग त्या श्रवणाची, कीर्तनाची आणि त्या अर्च विग्रहाच्या पूजेची एवढी सगळी अत्यंत आवश्यकता असते. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो माझी उपासना करतो, आपले सर्व कार्य माझ्यासाठी सोडून देतो आणि विचलित न होता माझ्यामध्ये एकनिष्ठ असतो, भक्ती सेवेत मग्न असतो आणि सदैव माझे ध्यान करतो, ज्याने आपले चित्त माझ्यावर केंद्रित केले आहे, हे पृथापुत्र, त्याच्यासाठी मी चपळ आहे. जन्म आणि मृत्यूच्या महासागरातून मुक्त करणारा.
हरे कृष्ण माताजी. जो माझी उपासना करतो, आपले सर्व कार्य माझ्यासाठी सोडून देतो, विचलित न होता मग कुठेतरी स्थैर्य घातलंय, कुठेतरी मनाची विचलता नाहीये. हरे कृष्ण. म्यूट करा प्लीज, काळजी घ्या. मन विचलित न होता जो पूर्णपणे माझ्यामध्ये एकनिष्ठ असतो, भक्ती सेवेमध्ये जो मग्न असतो, माझं ध्यान सदैव जो करत असतो, ज्याने आपलं चित्त माझ्यावरती केंद्रित, जो दृढ श्रद्धा, जसे प्रल्हाद महाराज दाखवले की दृढ श्रद्धा आणि स्थैर्य मुनी, स्थिर धीर मुनी, हे पुरथा पुत्र त्यांच्यासाठी मी चपळ आहे आणि जन्म मृत्यूच्या महासागरातून मुक्त करणारा आहे. मग या महासागरात परमेश्वर हात द्यायला येत आहेत. तो हात देण्यासाठी मग ती दृढता मनामध्ये असणं आवश्यक आहे. मग त्या मार्गाला चपळतेने भगवंत येऊ शकतात. आणि कशा प्रकारे, कारण ती दृढता, ती स्थैर्य त्या आणि त्या एकनिष्ठतेची अत्यंत गरज आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला मी एक उदाहरण आणि एक दाखला की भक्ती सरस्वती दामोदर गोस्वामी महाराज हे श्रीला प्रभुपादांचे अनुयायी, आणि ते जेव्हा बोलत होते तेव्हा एक सायंटिस्ट, आणि ते स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी मधनं होते. तर एक जण तिथे जो अभ्यस्त आणि जे आपण म्हणतो ना की ज्या कोणी विश्लेषण करणारे, टीका करणारे, ते त्यांच्याशी बोलत होते. आणि मग आपणच देव आहोत आणि कृष्णाला कोण जाणणार आहे. आणि मग त्यांच्यामध्ये एक मायावादी अशा प्रकारे बोलत होता. काळजी घ्या, कोण आहे? हरे कृष्ण. अनम्यूट करा जरा. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट, कोणातरी अनम्यूट आहे, मी त्यांना अनम्यूट. ठीक आहे, अमोल थोरात म्हणून. हरे कृष्ण. काय होतं, आवाज येतात काही ना? ठीक आहे. तर अशा प्रकारे की त्यांनी सांगितलं की आपण, एक मिनिट हा, आणि अशा प्रकारे जे तत्ववादी म्हणजे मायावादी लोक असतात ते या कुठेतरी त्या गोष्टीला मानत नसतात, आणि आपणच देव आहोत आणि आपण जे काही आपल्याला मृत्यूनंतर मग आपल्याला मोक्ष मिळतो, देवाकडेच जातो आपण, आणि सगळ्यांना एकच त्या समान कुठेतरी तर्कवादावरती सगळं असतं, आणि कुठेतरी आर्ग्यू करत होते. मग त्यांनी सांगितलं, जर तू स्वतः एवढा स्थिर आहेस आणि स्वतःमध्ये एवढं सामर्थ्य, मग साधं तुला काही इंद्रियांना तुझ्या दुखापत झाली तर दात दुखला तरी तू डेंटिस्टकडे जातोस, काही हात दुखला तर ऑर्थोकडे जातोस. मग तू स्वतःचं सामर्थ्य काय आहे? मग तू जर देव आहेस, तुझ्याकडे सगळं सामर्थ्य आहे, तर मग तुला या गोष्टीची काय गरज पडते? तुला स्वतःची का शक्ती नाहीये? तू स्वतःला का शक्ती नाही? मग इथे कुठेतरी मग या मायावादींना, या तर्कवादींना गप्प केलं जातं. आणि मग कुठेतरी तुम्ही भगवान आहात, देव आहे, हे सगळं काय, ही सृष्टी अशीच निर्माण झाली आहे, हे असंच सगळं चाललेलं आहे. मग या तर्कवादावरती असतं. मग सायंटिस्ट लोक, आता हे स्वतः प्रत्यक्ष गोस्वामी जे सायंटिस्ट, ते सुद्धा या मार्गावरती, ज्यांनी भगवंतांना जाणलं, अमरीश प्रभूजी, जे मी जसं सांगितलं की फोर्ड कंपनीचे त्यांना अमरीश प्रभू म्हटलं जातं, की ते अशा मार्गावरती आले की ज्यांनी कृष्ण सेवेमध्ये, मग आजच आपण त्या सेवेलाच जाणणार आहोत, की कशा प्रकारे कृष्ण भावनेमध्ये स्वतःला जोपासणं, हे कशा प्रकारे या सगळ्यांना मग त्या कर्मातनं, मग भगवंत खूप ऑप्शन देत आहेत आता पुढे, की आपण बघतोय की जसे हे एकनिष्ठ करतोयस, माझी सेवा करतोय, माझ्यामध्ये माझं ध्यान करतोयस, परंतु पुढे जाऊन भगवंत बघा सांगताय, मय एव मन आधास्त्व मयी बुद्धिम निवेशया. हा श्लोक जरा अपूर्ण आहे. एक सेकंड. मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिम निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुझे चित्त माझ्यावर, परमपुरुष भगवंतावर स्थिर करा आणि तुझी सर्व बुद्धी माझ्याकडे गुंतवून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही माझ्यामध्ये निसंशयपणे राहाल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत बघा की तुझे चित्त माझ्यावरती, परमपुरुष भगवंतावर स्थिर करा. मग भक्तीचा मार्ग भगवंत सांगतायत की या भक्तीच्या मार्गावर येण्यासाठी मग जे अव्यक्त रूपाला जाणतायत, किंवा ज्या जसं सांगितलं की नुसत्या ज्ञानाने, मग नुसत्या ज्ञानाने या तर्कशास्त्रावर, या नुसत्याच अभ्यासावरती कुठल्याही प्रकारचं जर त्याला काही भगवंतांच्या भक्तीचा काही जोड नसेल, आणि मग त्याच्यामध्ये काही उपासनेचा अंश नसेल, आणि कुठल्याही प्रकारचं मग तुम्ही मनाला कुठलंही नियंत्रण करत नसाल, तर मग त्याचा काय उपयोग आहे? आणि म्हणूनच या भक्तीमध्ये कशा प्रकारे, मग काय कर, तू काय कर, हे भगवंत सांगतायत की कशा प्रकारे तू भक्तीमध्ये संलग्न होऊ शकशील. तर तू तुझं चित्त माझ्यावरती, परमपुरुष भगवंतावर स्थिर कर.
तुझी सर्व बुद्धी माझ्यामध्ये गुंतव. अशा प्रकारे तुम्ही माझ्यामध्ये निसंशयपणे राहाल. मग जी तुमची बुद्धी आहे, तुमचं मनाचं जे विचार करणं आहे, ते तुम्ही भगवंतांमध्ये जाणायचा. मग भगवंत सांगत नाहीत हो तुम्हाला, की तुम्ही रात्रंदिवस जप करा, प्रार्थना करा. पण जे कर्म कराल, ते अशा चांगल्या भावनेने करा. म्हणून आपण बघतो ना, की गरिबामध्ये पण तुम्हाला देव दिसेल मग. कारण तुम्ही ते चांगलं कर्म करताय. मग भगवंत तेच सांगतायत, की तुझी सर्व बुद्धी, मग ती बुद्धी सत्सद विवेक बुद्धी असू दे आणि मग ती गुंतवून ठेव आणि भक्तीच्या मार्गावरती तू जेव्हा नामस्मरण आणि तू जेव्हा जप करशील, नामस्मरण करशील, तेव्हा तुला प्रचिती येईल. जेव्हा तू परमतत्वाला जाणशील आणि अशा प्रकारे तू ही स्थिर कर, मनाला अशा प्रकारे स्थिर करू शकशील, अशा प्रकारे तू निसंशयपणे माझ्यामध्ये राहशील. भगवंतांनी असं सांगितलंय उद्धार. आणि मग भगवंत पुढे आता अजून आपल्याला ऑप्शन्स देत आहेत बघा, की तुझं जर हे तू करत नकोस असशील तर तू हे करू शकतोस, हे करू शकत. बघा भगवंतांनी ध्यान करायला सांगितलंय. भगवंतांनी सांगितलंय चित्त गुंतव. हे ध्यानाचा एक मार्ग, की तुझं मन गुंतव कुठेतरी इंद्रियांना, कुठेतरी तू भक्ती सेवेमध्ये स्वतःला तू माझ्यामध्ये तुझं मन गुंतव. हे भगवंत सांगतायत. पण भगवंत पुढे सांगतायत बघा, अथ चित्तम समाधातुम न शक्रोसी मयि स्थिरम अभ्यासयोगेन ततो मामिंचाप्तुम धनंजय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माझ्या प्रिय अर्जुना, हे संपत्तीच्या विजेत्या, जर तू विचलनाशिवाय माझे मन माझ्यावर स्थिर करू शकत नसेल तर भक्तियोगाच्या नियमबद्ध तत्वाचे पालन कर. अशा रीतीने माझ्यापर्यंत पोहोचण्याची इच्छा तुझ्यात निर्माण होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तू प्रिय अर्जुन आहे, संपत्तीच्या विजेत्या, जर तू विचलनाशिवाय माझे मन माझ्यावर, तुझे मन पाहिजे ते माझ्यावर स्थिर करू शकत नसेल तर भक्तियोगाच्या नियमबद्ध तत्वांचं पालन कर. अशा रीतीने माझ्यापर्यंत पोहोचण्याची इच्छा तुझी पूर्ण होईल. बघा भगवंत सांगतायत, थोडंसं तात्पर्य वाचलं तर जो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न असतो, मग जो भक्तीमध्ये संलग्न असतो, जो नैवेद्य खातो आणि कशा प्रकारे भगवंतांना जाणतो, याचा भगवंतांशी साक्षात संबंध असतो. आरंभापासून ते दिव्यावस्थेपर्यंत स्थित असतो, यामध्ये मुळी शंका नाही. भक्त हा सांसारिक स्तरावर राहत नाही, तर तो श्रीकृष्णांच्या ठाई वास करतो. भगवंत आणि पवित्र हरिनाम हे अभिन्न आहेत. म्हणून जेव्हा भक्त हरे कृष्ण जप करीत असतो, तेव्हा श्रीकृष्ण आणि त्याची अंतरंग शक्ती भक्तांच्या जिभेवरती नृत्य करीत असतात. जेव्हा तो श्रीकृष्णांना भोग अर्पण करतो, तेव्हा श्रीकृष्ण प्रत्यक्ष खाद्य पदार्थ ग्रहण करत असतात. हा कृष्ण प्रसाद खाऊन भक्त कृष्णमय होतो, जो मनुष्य अशा सेवेमध्ये संलग्न होत नाही. मग अशी सेवा जी भगवंतांनी सांगितली, तू माझ्या सेवेमध्ये संलग्न, मग हे हरिनाम, जेव्हा भगवंतांचं हरिनाम घेऊन तो भक्त अशा प्रकारे लीन असतो, तेव्हा त्याला त्याचा अनुभव येतो. आणि जर हे सगळं नाही पाळलं तर मग तू काय कर, तर हे संपत्तीच्या विजेत्या, तू याच्यावरती स्थिर करू शकत नसतील, तुझं मन जर स्थिर करू शकत नसेल तर भक्ती योगाच्या नियमबद्ध, मग या काही नियमांचं तू पालन कर. जर तू या नियमांचं पालन केलंस, मग कुठेतरी तो साधना शक्ती, मग पहिली जी आपण बघितली ती शुद्ध भक्ती, त्याला अनन्य भक्तिभाव म्हणतात. आणि तुला जर अनन्य भक्तिभाव साधता येत नसेल तर कुठेतरी तू साधना भक्तीमध्ये जा, की कुठेतरी या नियमांचं पालन कर. आणि मग या श्लोकात, आणि मग म्हणूनच याचे 2 विधींचे वेगवेगळे केले, की ज्याने दिव्य प्रेमाद्वारे भगवान श्रीकृष्णांच्या ठाई आसक्ती विकसित केली आहे, त्याचा समावेश प्रथम विधीमध्ये येतो. आणि ज्याच्या ठाई दिव्य प्रेमाद्वारे भगवंतांविषयी आसक्ती विकसित झालेली नाही, तो दुसऱ्या विधीमध्ये. आणि मग ही निरनिराळी, म्हणून या दुसऱ्या विधीमध्ये, की ज्याच्यामध्ये कृष्ण भावना अजून पूर्णपणे आसक्ती निर्माण झालेली नाहीये, ज्या भगवंतांच्या 9 टप्प्यावर आपण एक आसक्ती बघतो, की जी भगवंतांच्या प्रेमाकडे वाटचाल करतेय, अशा या आसक्तीला निर्माण करण्यासाठी तू काय कर, तर भक्ती योगाद्वारे इंद्रियांचं शुद्धीकरण होतं. आणि म्हणूनच तू काय कर, तर याच्यामध्ये तू वेगवेगळ्या भगवंतांच्या भक्ती योगाच्या नियामक विधिविधानांचे पालन करण्यासाठी मनुष्याने आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली विशिष्ट नियमांचं पालन केलं पाहिजे. उदाहरणार्थ, प्रातःकाळी लवकर उठून स्नान करा, अर्च विग्रहाने फुलं वेचून अर्पण करा, भोग तयार करा, प्रसाद ग्रहण करा. मनुष्याने पाळावयाचे अधिक विधी नियम असतात आणि त्याने शुद्ध भक्ताकडून भगवद्गीता आणि भगवताचे श्रवण केले पाहिजे. अशा अभ्यासामुळे कोणताही मनुष्य भगवत प्रेमाच्या अवस्थेप्रत उन्नत होऊ शकतो.
मग जर तुम्ही स्वतः भक्ती सेवेमध्ये किंवा भक्ती तशा प्रकारे करू शकत नसाल, मन पूर्णपणे दृढ करू शकत नसाल, तर मग ह्या भक्ती सेवेमध्ये हळूहळू मार्गस्थ व्हा. यांचं पालन करा. सकाळी उठून स्नान करा, भागवतम ऐका, भगवद्गीता ऐका, गुरूंकडून किंवा कीर्तन ऐका, श्रवण करा आणि अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवून त्यांचं अर्पण करा, भगवंताला अर्पण करा. फुलं वेचून अर्चनम, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम करा, पादसेवनम करा, या पूजा. आणि अशा प्रकारे तू तुझ्या या सेवा या मार्गामध्ये स्वतःला मार्गस्थ करू शकतो. आणि मग ती इच्छा तुझ्यामध्ये निर्माण होईल. जेव्हा तू सकाळी उठून काही वेदांचं पठण करशील किंवा भगवद्गीतेचा एक एक पान जरी वाचशील, तू मनाला ठरवलं या नियमांचं तू पालन केलंस, तर तू निश्चितच तुझ्या मनामध्ये ती इच्छा निर्माण होईल. आणि मग भगवंतांनी हा दुसरा ऑप्शन दिला की जर तू हे नाही तर नियमाचं पालन कर. नाही तर भगवंत पुढे सांगतायत का, अभ्यासेमप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि पूर्वं सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तुम्ही ते नियमही पाळू शकत नसाल, बघा पुढे पुढे ऑप्शन्स देत आहेत. भगवंत म्हणतायत तुम्ही माझ्या मन पूर्ण माझ्यावरती माझ्या सेवेमध्ये गुंतवा, पूर्णपणे तू मला समर्पित कर, सगळं तुझी बुद्धी माझ्यामध्ये गुंतव. तुला ते शक्य होत नसेल तर तू या नियमांचं पालन कर. सकाळी उठून तू या सगळ्या गोष्टींचे विधी कर. वेगवेगळ्या प्रकारे तू या मनाला तू लवकर उठून स्नान करून भगवद्गीता वाच, भागवतम ऐक, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम कर. आणि मग तुला हेही जमत नसेल तर तू भक्ती योगाच्या नियमांचं पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा, मग जे तुझं कर्म आहे ते कर्म तू मला अर्पण कर माझ्यासाठी. बघा या मंदिराचा बांधकाम करणारा भक्तही मग तेच काम करतोय की जो ते कर्म करतोय तो मंदिराचं बांधकाम करतोय. मग तो त्याचं कर्म हे भगवंताला अर्पण करतोय. तो जे करतोय हे भगवंतांच्या मही कुठेतरी निष्काम कर्म सेवा. की मग आपण अनन्य भक्त सेवा बघितली, साधना भक्ती, अनन्य भक्ती, साधना भक्ती आणि ही निष्काम कर्म भक्ती. आणि मग ही निष्काम कर्म कर की निष्काम कर्म की जे तुझं कर्म आहे ते तू मला अर्पण कर. आणि म्हणूनच जे काही तुझ्याकडे आहे मग कुठल्या प्रकारचं कर्म करशील, जे कर्म करशील मग तू कुठल्याही प्रकारची सेवा. आणि याच सेवेला अनुसरून मी तुम्हाला याच लाईन्सवर काही सांगू इच्छेन की आज आपण हे सगळे या मार्गावरती आहोत. आणि मला नक्कीच तुम्हाला की जर तुम्ही नामस्मरण, कीर्तन, भगवद्गीता हे सगळं आपण करताय, तुम्ही आता हे श्रवणम करताय, ही सगळी तर गोष्टी करताय, ही भगवंतांची भक्ती करताय, तुम्ही भगवंतांच्या या आध्यात्मिक मार्गावर ऑलरेडी मार्गस्थ झालेले आहात, मग तुम्हाला सेवेचं महत्व या 12व्या अध्यायामध्ये कळते. आणि म्हणूनच याच श्लोकाला अनुसरून मी सांगू इच्छेन की ही सेवा मग ही भगवंतांची सेवा आहे, जी आता आपण ह्या इस्कॉनच्या माध्यमातून पण बघा बरं. म्हणून तुम्हाला सांगण्याचं एक निवेदन आहे, एक सूचना वजा विनंती आहे की आपण म्हणतो ना की जसं या सेवेमध्ये की तुम्हाला जी शक्य असेल मग या इस्कॉनच्या माध्यमातून तुम्ही स्वतःला मग काही रजिस्ट्रेशन मध्ये आहेत, काही आता या दीपांजली माताजी आपल्या बरोबर आहेत ज्या माझ्या बरोबर श्लोकांचं अनुवाद वाचतायत, त्याच्यानंतर ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये काही सेवा आहेत. अशा जवळजवळ 17 ते 18 सेवा आहेत इस्कॉन मध्ये. जसं मी प्रत्येक दिवशी रोज सुरुवातीला ज्या सगळ्या टीमला धन्यवाद आणि प्रणाम करत असते, ही सगळी आपली टीम आहे. आणि ही एक एक करून नामनिष्ठ प्रभूजींनी अक्षरशः इतकं की असं एक छोट्या बेबी पासून हे ग्रो झालंय. आणि म्हणूनच या ऑनलाईन उपक्रमाला अशी वाढ मिळालेली आहे की मग याच्यामध्ये टेक्निकल एक्सपर्ट, याच्यामध्ये सगळे सगळे आज एवढं जे काही टेक्निकल आपण बघतो आहे, भगवंतांच्या कृपेने आपल्याला हे सगळं जे की घरामध्ये बसून तुम्ही भगवद्गीता ऐकू शकताय आणि मी तुम्हाला शिकवू शकतेय, इतका सुवर्ण संधी ही भगवंताच्या कृपेने आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणूनच या भगवत सेवेमध्ये प्रत्येकाने नक्की योगदान करा. या लाईन्सवर मी तुम्हाला नक्की सगळ्यांना एक विनंती करू शकेन की प्रत्येकाने व्हॉलेंटिअरिंग करायचा प्रयत्न करा. मग दिवसातला अर्धा तास कृष्णाला देऊ शकत असाल तर निश्चित विचार करा.
की आपण याच्यामध्ये कशा प्रकारे, मग ते तुम्ही सेवा कुठलीही द्या, मग एखादी तुम्ही कोणी टेक्निकल याच्यामध्ये एक्सपर्ट असाल, कोणी ट्रान्सलेशन मध्ये असाल, किंवा कोणीला रजिस्ट्रेशन जमत असेल, कोणाला काही पीडीएफ तयार करायला जमत असेल, कोणाला पोस्टर्स करायला जमत असतील, कोणाला अनुवाद करायला जमत असेल, कोणाला इतर काही सेवा, कोणाला श्लोका रिसायटेशन जमत असेल, कोणाला काही माहिती देणं जमत असेल, तर टेक्निकल आपल्याला हवे असतात, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याकडे सेवा, या सगळ्याची माहिती तुम्हाला एका फॉर्मद्वारे दिली जाणार आहे. आणि एक व्हॉलेंटिअरिंग फॉर्म सुद्धा तुम्हाला नक्की शेअर केला जाईल. कुणालाही सक्ती नाहीये, कुठलीही सक्ती नाहीये, ना तुम्हाला दानाची सक्ती आहे, ना तुम्हाला सेवेची शक्ती आहे. ही स्वेच्छा आहे. जे कराल, 1 रुपया जरी द्याल तरी मनापासून द्या. कृष्ण सेवेमध्ये वेळ दिलात तर तो 5 मिनिटं दिलात तरी मनापासून द्या. कृष्ण काही मागत नाही, म्हणून हा ऑप्शन दिलाय. भगवंतांनी स्वतःच सांगितलंय की तू नाही साधना भक्ती करू शकत, तू नाही अनन्य भक्ती करू शकत, तर तू अशी निष्काम कर्म सेवा कर, की ज्याच्यामध्ये तुझं कर्म तू मला अर्पण कर. आणि म्हणूनच जेव्हा तू असं अर्पण करशील, या सेवेमध्ये स्वतःला आणशील, फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न जरी करशील, तरी तू ते कार्य करून या पूर्ण अवस्थेमध्ये निश्चितच या मार्गावरती मार्गस्थ होशील. आणि म्हणूनच भगवंत पुढे सांगतायत की काही काही श्लोक याच्यामध्ये थोडेसे मला यत् करोषि यदस्नासि यत् करोषि यद आश्नासि यज्जुहोसि ददासि यत् यत् तपस्यासि कौन्तेया तत्मधु कुरुष्वार्पणम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कुंती पुत्रा, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की तू जे करतोस, जे खातोस, जे अर्पण करतोस, दान करतोस, ती जी तपस्या करतोस, ते सर्व जसं अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की तू तुझं कर्म कर. मग तू हरे कृष्ण माताजी. आवाज नाही येत. हरे कृष्ण. येतोय? हो हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येतोय ना आवाज? येतोय येतोय. म्हणून तू जे खातोयस, तू जे काही करतोयस, जे काही अर्पण करतोयस, दान करतोयस, आणि त्या सगळ्याला तू मला अर्पण कर. जी तपस्या करतोयस ती सगळी तू मला अर्पण कर. जे कर्म करतोयस ते मला अर्पण कर. आणि म्हणून इथे ही साईट दिलेली आहे तुम्हाला, की या साईटवर जाऊन तुम्ही निश्चित या आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वेच्छेने मग जे तू काही दान करशील ते सगळं तू अर्पण केलंस तर तू मनोभावे कर. हे आपले राधाकृष्ण श्री श्री राधाकृष्ण आणि हे श्रीला प्रभुपाद यांचं ही दिसतीये तुम्हाला, हे इस्कॉन मंगलोर मधली. आणि म्हणूनच इथे तुम्हाला एक निवेदन आहे की ही साईट दिलेली आहे आणि ही डोनेशनची साईट आहे. ज्यांना कोणी, ही सगळं आपण ग्रुपवर शेअर करणार आहे, कुणालाही फोर्स नाहीये, कुणालाही सक्ती नाहीये, तुम्हाला सगळं इथे मोफत दिलं जात आहे. जे काही ज्ञान दिलं जात आहे सगळं मोफत आहे, पण तुमच्या मनातला भाव महत्वाचा आहे. आणि म्हणूनच या भावाला अनुसरून तुम्ही जे काही कराल ते जर मला अर्पण केलात, जे काही दान करण्याची तुम्हाला शक्यता असेल तर तुम्ही ते मला अर्पण केलं तर तुम्ही ते नक्की. आणि म्हणूनच हे इस्कॉन बद्दलची ही माहिती दिलेली आहे. मग काही डोनेशन्सच्या साइट्स आहेत ज्या तुम्हाला जे शक्य असेल, मग जे कृष्णासाठी, कृष्णाच्या पूजेसाठी, नैवेद्यासाठी, अन्नदानासाठी, किंवा वेगवेगळ्या अभिषेकांसाठी, किंवा तुम्हाला जे काही हवं असेल, जसं तुम्हाला इथे जपमाळ आणि जी पुस्तकं तुम्ही घेणार आहात, कुठल्याही माध्यमानुसार ही माध्यमं आहेत वेगवेगळी. मग तुम्हाला मेंबरशिप हवी असेल तर त्याच्या पण वेगवेगळ्या फॅसिलिटीज आहेत. आणि अशा प्रकारे हे सगळं मी तुम्हाला ग्रुपवर शेअर करेन. तर ही एक माहिती म्हणून तुम्हाला या अध्यायाला अनुसरूनच आहे की या भक्तीच्या सेवा कुठलंही सक्ती नाहीये. आणि या सगळ्या अनुदानावरच आज भगवंतांच्या कृपेने, जसं श्रीला प्रभुपादांना दरवेळी विचारायला जायचं की कशा प्रकारे तुम्ही हे कसं करताय, स्वतःजवळ त्यांच्या काही नव्हतं, पण हे मला सगळं माझ्याकडून कृष्ण करून घेतोय. ही सगळी एवढी देवळं बांधली जात आहेत इस्कॉनवर, आज भगवंतांच्या कृपेने जे काही आहे ते भरपूर आहे. परंतु हे सगळं कोणाच्या मार्फत आहे? हे सगळं या दानकरी आणि ज्यांची दानत आहे. मग जे आहे भगवंतांनी
दिलेलं सगळं आहे, पण त्याच्यातलं दान करण्याची देण्याची दानत प्रत्येकामध्ये, आणि मग ती स्वेच्छेनी असावी, कुणावरही कुठलीही सक्ती नाहीये त्याच्यासाठी. आणि म्हणून आपण पुढे जाऊन मग बघतो आहे की कशा प्रकारे हे दान किंवा हे हर्षदान, हे भगवंतांचा जन्म झाला होता त्यावेळेला नंदा आहेत हे आणि यशोदानंदा, की त्यांनी सगळं इतकं मनामध्ये हर्षोल्लासित झालेले, की इतका मनाला आनंद झालेला, आणि जे हर्षदान ज्याला म्हटलंय त्याला हर्षदान, जे दान केलं गेलं गावकऱ्यांना. हरे कृष्ण. माझा आवाज नीट येतोय माताजी? थोडा खरखरतोय हा, माताजी. मला तेच वाटतंय. मला आता जाणवलं. आता येतोय का नीट? हरे कृष्ण. येतोय माताजी. लूज कनेक्शन आहे का बहुतेक? तेच वाटतंय. आता बघा. हो, आता येतोय. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तथापि जर तुम्ही या जाणीवेने काम करू शकत नसाल तर तुमच्या कामाचे सर्व परिणाम सोडून कार्य करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःची स्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुम्ही तसंही करू शकत नसलात, तुम्ही निष्काम कर्म, की ते कर्म मला अर्पण करू शकत नसतात, तर तुम्ही या जाणीवेने काम करू शकत नसाल की ते कर्माचा परिणाम की जे काही कर्म मला अर्पण करताय तर ते निष्काम नसेल, तर त्या तुमच्या सकाम कामाचे सर्व परिणाम सोडून कार्य करण्याचा की ते काय काय परिणाम काय होतील, ते फळ जरी मला नको, फळ जरी तुम्हाला हवं असेल तरी ते कार्य मी करण्याचा प्रयत्न करीन का, मग त्या फळाची मी अपेक्षाही करणार नाही, त्याचे परिणाम काय होतील ते बघायचा प्रयत्न करणार नाही. आणि मग स्वतःची स्थिती त्याप्रमाणे इंद्रियावर ते नियंत्रण आणि ती त्याग भावना, ते परिणाम सोडून ती सकाम कर्म जरी असलं तरी ते चांगल्या भावनेने करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचे परिणाम बघू नका, आणि ते आपल्याला काय धोका देईल किंवा काय ते, परंतु कुठल्याही वाईट पद्धतीने ते करू नका. आणि कुठेतरी जरी ते सकाम कर्म असलं तरी ते चांगल्या मार्गाने करा. अशा प्रकारे जरी ते दान केलं, मग की ते दानाचे परिणाम आणि ते दानामध्ये चांगल्या भावनेने करा, की आपण जे करतोय आणि मग आपण ते केलेलं काय त्याच्यामध्ये काहीतरी शंका घेऊन, कुशंका घेऊन नाही, तर एक चांगल्या मनाने, चांगल्या भावनेने ते करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि याच लाईन्सवर मी तुम्हाला एक सेकंड ना, ठीक आहे, आपण पुढे जाऊन त्या कथेमध्ये मी शेवटी वेगळं, तर त्याप्रमाणे स्वतःची स्थिती निर्माण करा. आणि मग पुढचा श्लोक आहे, श्रेयो हि धान्यानमभ्यासात ज्ञानात ध्यानं विशिष्यते ध्यानात कर्मफल त्यागात शांतिरनिरंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर तुम्ही ही प्रथा घेऊ शकत नसाल तर ज्ञानाच्या संवर्धनात स्वतःला गुंतवून घ्या. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि कर्मफलाचा त्याग हे ध्यानापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण अशा त्यागामुळेच मन शांती प्राप्त होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तुम्ही ही साधना भक्ती आणि जर या आधीच्या श्लोकामध्ये वर्णन केल्याप्रमाणे की या विधीत की ज्या प्रमाणे तुम्ही कृष्ण भावना जोपासण्यासाठी साधना भक्ती आणि स्वतःचं निष्काम कर्म किंवा ही प्रथा जर घेऊ शकत नसाल तर ज्ञानाच्या संवर्धनात स्वतःला गुंतवून घ्या. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, मग ध्यानामध्ये ध्यान करा. कर्मफलाचा त्याग हा ध्यानापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण अशा त्यागामुळेच मनशांती प्राप्त होते. आणि म्हणून जर तुम्ही काय करू शकत नसाल तर ही, जर तुम्ही निष्काम कर्म, जर तुम्ही हे अकर्म हे करू शकत नसाल तर तुम्ही ज्ञान घ्यायचा प्रयत्न करा. तुम्ही योग्य दिव्य ज्ञान घ्यायचा प्रयत्न करा. हे ज्ञान घेऊ शकत नसाल तर स्वतःला मेडिटेट साधना, जसं अष्टांग योग आपण बघितलं की ज्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार आणि मग समाधी पर्यंत, आणि स्वतःला असं ध्यानामध्ये टाका. आणि या ध्यानापेक्षाही काय श्रेष्ठ आहे तर कर्मफलाचा त्याग. आणि म्हणूनच मग तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःला आणण्याचा प्रयत्न करा, कारण या त्यागामुळेच मनशांती प्राप्त होते. म्हणून पूर्वीच्या श्लोकामध्ये वर्णिल्याप्रमाणे भक्तीच्या विधी आहेत की साधना भक्ती आणि रागानुगा भक्ती, अर्थात भगवंतांविषयी अनुराग उत्पन्न करणे, की भगवंतांविषयी जाणणे,
ज्यांना कृष्ण भावनेच्या तत्वांचे वास्तविकपणे पालन करता येत नाही त्यांनी ज्ञानाचे अनुशीलन करणे योग्य आहे. ज्ञानाद्वारे मनुष्य आपली स्वरूप स्थिती जाणू शकतो. ज्ञानाची परिणती ध्यानामध्ये होते. ध्यानाद्वारे हळूहळू मनुष्य भगवंतांना जाणू शकतो. असेही विधी आहे ज्याद्वारे मनुष्य स्वतःला परमतत्व समजतो. आणि जर मनुष्य भक्तीमध्ये संलग्न होऊ शकत नसेल तर अशा ध्यानधारणेला आणि मग स्वतःलाच महत्व देऊन जर स्वतःलाच कोणीतरी समजत असेल तर मग ध्यानधारणेला महत्व दिलं जातं. आणि जर मनुष्य अशा प्रकारे ध्यान करू शकत नसेल तर वेदामध्ये विविध कर्मांचं विधान दिलेलं आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांचे स्वधर्म कोणते आणि भगवद्गीतेच्या अध्यायात आपण 18व्या अध्यायामध्ये याचं वर्णन बघणार आहोत की कोणी कुठल्या प्रकारे आचार करावे आणि कशा प्रकारे वेद आणि कशाचा अभ्यास करावा. सर्वच बाबतीत मनुष्याने कर्मफलाचा त्याग केला पाहिजे. त्याने कर्मफलाचा विनियोग सत्कार्या करता वापरला पाहिजे. आणि म्हणून हा ज्ञानयोग श्रेष्ठ असला तरी त्याच्यापेक्षा ध्यानयोग आहे. आणि ध्यानयोग हा कर्मफलापेक्षा ध्यानयोगापेक्षा सुद्धा कर्मफलाचा त्याग. मग तुम्ही हा त्याग स्वीकारणं आणि हे स्वतःला मार्गस्थ करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळेच कुठेतरी मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मत्सर करणारा नसून सर्व प्राणी मात्रांचा दयाळू मित्र आहे, जो स्वतःला मालक समजत नाही, जो खोट्या अहंकारापासून मुक्त आहे आणि सुख दुःखात समान आहे, जो सदैव समाधानी आहे आणि दृढ निश्चयाने भक्ती सेवेत व्यस्त आहे, ज्याचे मन आणि बुद्धी माझ्याशी एकरूप आहे, तो मला खूप प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. मत्सर बघा पुन्हा कशा प्रकारे की मत्सर करणं आणि मग हा मत्सर करणं की मत्सर सोडला पाहिजे मनुष्याने. आणि म्हणूनच मत्सर करणारा नसून सर्व प्राणी मात्रांचा दयाळू मित्र आहे. कुठेतरी प्रभुपाद म्हणून हे जे नियम दिले आहेत, हे जे इस्कॉन मधले नियम आहेत, नो मीट इटिंग, नो इंटॉक्सिकेशन, नो इल्सिट सेक्स आणि नो गॅम्बलिंग, म्हणजे तुम्ही हे 4 गोष्टी करू नका. मांसाहार खाणं याला कुठेतरी मत्सर, कुठेतरी तुम्ही स्वतःला बघा की जीवाची पालन म्हणजे तुम्ही कुठेतरी काय करताय की या जीवाला मारून, म्हणजे कुठेतरी जेव्हा मांसाहार केला जातो त्याला कशा प्रकारे निषिद्ध मानलं जातं. कारण कुठेतरी त्याच्यामध्ये आनंद, कुठेतरी ती द्वेष, कुठेतरी ती भावना अशा प्रकारे असते की मला याच्यातनं आनंद मिळतोय दुसऱ्याला मारून. मग ही कुठली भावना की दुसऱ्या प्राण्यावरती मारून त्याला आनंद दिला जातो, खाल्लं जातं. इथे कुठेतरी ही भावना इस्कॉन मध्ये मानली जात नाही. आणि म्हणूनच मांसाहाराला निषिद्ध मानलं गेलंय. दारूचा व्यसन करणं किंवा त्याचा अतिरेक आणि मग हे सेवन करणं, त्याच्यानंतर जुगार खेळणं आणि परस्त्रीशी संबंध, हे नियम, हे इस्कॉनचे 4 नियम, हे अत्यंत कडक नियम की याला तुम्ही बांधील असणं आवश्यक आहे. कुठेतरी तुम्ही या नियमांना बाध्य असलात की तरच तुमचं मन या मार्गावरती येऊ शकतं. तुमचं मन मग जो मत्सर करणारा नसून सर्व प्राणी मात्रांचा दयाळू मित्र आहे, जो स्वतःला मालक समजत नाही, खोट्या अहंकारापासून मुक्त आहे, सुख दुःखात समान आहे, जो सदैव समाधानी आहे, दृढ निश्चयाने भक्ती सेवेमध्ये व्यस्त आहे. इथे सुदाम्याचे पाय भगवंत धुतायत. जी भक्ती बघा की दोस्ती त्या साख्यामध्ये साख्यम, मग हे सुदामानी त्याची भक्ती म्हणजे त्यांनी कृष्णाचं कधीही नामस्मरण सोडलं नव्हतं. आणि कृष्ण हा त्याचा सखा होता. पण तीच कृष्णाने सुद्धा भगवंताला आणि सुदामाला तेवढं की भगवंताला जितका प्रिय भक्त आहे, भक्ताला जेवढा प्रिय भगवंत आहे तेवढाच भगवंताला भक्त प्रिय आहे. आणि तशाच प्रकारे भक्तीची सेवा बघा की भगवंत प्रत्यक्ष पादपूजा करतायत आपल्या भक्ताची, आपल्या मित्राची. अशा प्रकारे भगवंत कुठेही की तुम्हाला जो सदैव समाधानी आहे, दृढ निश्चयाने भक्ती सेवेत व्यस्त आहे, ज्याचे मन आणि बुद्धी माझ्याशी एकरूप आहे, तो मला खूप प्रिय आहे. आणि मग अशी भागवतामधली एक कथा आहे बरं का, चित्रकेतू राजाची, की ज्याच्यामध्ये कसं दृढ की मग जे प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष शंकर हे भागवतांची पुराणामधली कथा आहे की ते भागवतांचं कीर्तन करत होते. आणि ते भागवतांच्या कथा आणि इतक्या सुमधूर असं ते वर्णन ते भागवतम चाललं होतं. सॉरी, अरे अशा प्रकारे ते चाललं होतं की ज्याच्यामध्ये
भगवंतांच्या म्हणजे शंकराच्या मांडीवर सतीमाता बसली होती आणि तिथे ऐकायला सगळेजण होते हो. नारद मुनी होते, व्यास सगळेजण तिथे देवी देवता ऐकायला होते. परंतु मन कसं होतं, कुणाचं लक्ष गेलं नव्हतं की शंकराच्या मांडीवर सतीमाता बसलेली आहे. परंतु सगळेजण त्या कीर्तनात, श्रवणात इतके मग्न होते की ते मन सगळं भगवंतावर होतं आणि सगळे ते ऐकण्यामध्ये इतके दृढ विश्वासाने सगळं ऐकत होते. आणि अशाच वेळी वरून आकाशातून चित्रकेतू राजाचा रथ चाललेला होता आणि तो चित्रकेतू राजा सुद्धा एक क्षणभर थांबला आणि तिथे भागवतम ऐकत होता आणि त्याने शंकराकडे बघून एक हास्य केलं आणि ते हास्य भगवंतानी जाणलं, शंकराने जाणलं ते, की यांनी इतक्या म्हणजे अगदी अद्भुतपणे आणि इतक्या सुंदर इतकं तुम्ही श्रवण, इतकं कीर्तन करताय, ते ऐकून एक हास्य वेगळं होतं त्यांच्या, जसं भक्तांच्या मुखांवर असतं. परंतु सतीमातेला वाटलं चित्रकेतू कुठेतरी खेदाने हसलेले आहेत आणि म्हणूनच ती सतीमाता तिने शाप दिला चित्रकेतूंना, की तुला वेदांसुराची तुला कुठल्या त्याच्या जन्माची त्याला शाप दिला. तरी परंतु चित्रकेतूने की जो पूर्णपणे स्थैर्य होतं, जरी त्याला तो शाप मिळाला तरी त्याने तो स्वीकारला. कुठल्याही प्रकारचं, जसं नारद मुनींना मी सांगितलेलं होतं, की जरी यक्षाने शाप दिला होता तरी त्यांनी तो स्वीकारला. कुठल्याही प्रकारचं त्यांनी त्याच्यामध्ये, नाहीतर चित्रकेतू सारखा सुद्धा की शापाला ते उशाप दिला जातो किंवा मग त्याच्यावरती ते कार्य करून, पण कुठल्याही प्रकारे ते तसं नाही, कारण तो भक्तीमध्ये पूर्णपणे त्याच्या मनामधले जे शुद्ध भावना होती की तो सतीमातेचा शाप सुद्धा त्याने मनापासून स्वीकारला आणि जे होतं त्या मार्गाला, त्या भोगाना, त्या गोष्टीला तो स्वाधीन झाला. अशा प्रकारे शुद्ध भक्त, आणि म्हणूनच ह्या भक्तीमध्ये ज्याचं मन आणि बुद्धी एकरूप आहे तो मला अतिशय प्रिय आहे. आणि अशाच प्रकारे एक तुम्हाला कथा अजूनही सांगू शकेन मी, की हरिदास ठाकूर जी मी आधी तुम्हाला कथा सांगली, आणि श्रीवास ठाकूर जे चैतन्य प्रभूंच्या काळातली गोष्ट आहे. चैतन्य महाप्रभू हे कीर्तनाला यायचे बघा. भक्तावर कसा दृढ विश्वास की अशुभ जिथे भगवंत आहेत तिथे अशुभ घडूच शकत नाही, असे हे श्रीवास ठाकूर प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू त्यांच्या घरी रोज कीर्तन करायला यायचे. अशा या श्रीवास ठाकूरांचा मुलगा 7 वर्षाचा खूप आजारी होता आणि दुसऱ्या रूम मध्ये हा मुलगा आजारी होता, पण त्याचं निधन होतं आणि त्याची बायको, त्यांची श्रीवास ठाकूरांची बायको रडत असते आणि त्या मुलाचं निधन झालेलं असतं आणि त्याच्याच बाजूच्या खोलीमध्ये रोज जे चैतन्य महाप्रभू कीर्तनासाठी येत असतात त्यांचं कीर्तन चालू असतं. तर श्रीवास ठाकूर दुसऱ्या याच्यामध्ये येतात आणि त्यांनी बघतात ते, आणि ते म्हणतात बायकोला की तू रडू नकोस, प्रत्येक जीव आलेला आहे त्याला मृत्यूला सामोरच जायचंय आणि इथे काही अशुभ घडलेलं नाहीये, तर तू रडू नकोस बिलकुल. आणि जिथे चैतन्य महाप्रभूंचा निवास आहे, जिथे हे कीर्तन चालू आहे, तिथे अशुभ घडू शकणार नाही. तर तू स्वतःला आवर आणि रडू नकोस, कारण तू जर रडलीस तर तुला अजून दुसरा मृतदेह इथे दिसेल आणि तो म्हणजे तुझ्या मुलाचा आणि तुझ्या नवऱ्याचा, की माझा मृतदेह, कारण तू तुझं रडणं थांबव, की तू कीर्तनामध्ये विघ्न आणतीयस. अशा प्रकारे ते त्यांच्या बायकोला समजावतात आणि ते दुसऱ्या रूम मध्ये जातात, जिथे दुसऱ्या खोलीमध्ये, जिथे चैतन्य महाप्रभूंचं कीर्तन चालू असतं. आणि त्या कीर्तनामध्ये कीर्तन चालू असताना मग चैतन्य महाप्रभू श्रीवास ठाकूरांशी बोलतात आणि ते म्हणतात, अरे मला माझ्या कीर्तनामध्ये आज चव येत नाहीये, ते काही स्मरण करतोय त्याला चव येत नाहीये मला, तर त्यासाठी तू मला, काय होतंय हे, काय सगळं ठीक आहे ना? तर श्रीवास ठाकूर म्हणतात, हो सगळं ठीक आहे. तरी थोड्या वेळाने पुन्हा ते म्हणतात, मला याच्यात माझ्या कीर्तनात आज चव येत नाही, गोडी नाहीये नामस्मरणामध्ये. मग पुढे जाऊन कुठेतरी ते म्हणतात, मग श्रीवास ठाकूरांचे ते उठतात तिथून आणि ते दुसऱ्या खोलीत जातात आणि दुसऱ्या खोलीत जाऊन बघतात तर त्यांच्या मुलाचा मृतदेह असतो तिथे आणि त्यांची बायको रडत असते. आणि ते दृश्य बघून श्रीवास ठाकूरांना ते म्हणतात, अरे तू काय करतोयस, तुझ्या मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि तू मला कीर्तनामध्ये काही. तर तो म्हणतो, भगवंता तुम्ही प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहात, जिथे श्रीकृष्ण आहे तिथे अशुभ घडू शकत नाही, इथे काहीच अशुभ घडलेलं नाहीये, हे मला ठामपणे माहितीये. श्रीवास ठाकूरांना चैतन्य महाप्रभू गळ्याशी धरतात आणि ही किती शुद्ध भक्ती आणि किती हा वास, की ते नुसत्या बोलण्याने त्यांच्या मुलाला उठवतात. मग कुठेतरी त्यांच्यात मुलात प्राण येतो आणि तो मुलगा म्हणतो की मी जवळजवळ भगवंतांच्या चरण मार्गाला, चरणांवर स्पर्श, की मी कुठेतरी मोक्ष मार्गाला लागलेलो होतो, परंतु मी आता पुन्हा ते त्याला जीवदान देतात. आणि चैतन्य महाप्रभू, कारण भक्ताच्या दृढ भक्तीला कुठेतरी विश्वास असतो, की श्रीवास ठाकूर सांगतात त्यांच्या पत्नीला रडू नको, कारण अशुभ झालेलं नाही, जिथे भगवंत आहेत तिथे काही अशुभ होणार नाहीये.
आणि म्हणूनच त्यांच्या मुलाला पुन्हा त्या मुलगामध्ये जीव टाकून चैतन्य महाप्रभू त्या मुलाला उठवलेलं आहे त्यांनी. अशा प्रकारे ही शुद्ध भक्ती आणि भगवंतामध्ये पूर्ण लीन झालेला असतो, भक्त पूर्ण लीन झालेला असतो, या भागवत पुराणातल्या कथा आहेत. आणि ही प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंच्या काळातली कथा आहे. आणि म्हणून ज्याच्यासाठी कोणाची अडचण होत नाही आणि जो चिंतेने व्याकुळ होत नाही, जो सुख दुःखामध्येही स्थिर असतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. अशी जी मी सती मातेची आता गोष्ट सांगितली, की जो सुख, मग त्याला ते, जरी त्याला शाप मिळाला, त्याला भागवतम ऐकायला मिळत होते, त्या सुखामध्येही तो तितकाच आनंदी होता. आणि चित्रकेतू राजाला शाप मिळाला तरीही तो स्वतःला त्यांनी काहीही दुःख मानलं नाही, त्यांनी तो शाप स्वीकारला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मत्सर करणारा नसून सर्व प्राणी मात्रांचा दयाळू मित्र आहे, जो स्वतःला मालक समजत नाही आणि जो खोट्या अहंकारांपासून मुक्त आहे, जो सुख आणि दुःख दोन्हीमध्ये समान आहे, जो सहनशील आहे, जो सदैव समाधानी आहे, आत्मसंयमशील आहे, निश्चयाने भक्ती सेवेत गुंतलेले त्याचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर आहे, माझा असा भक्त मला खूप प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, जे मी सांगितलं इथे, पुन्हा एक कथा मी सांगायला नक्कीच सांगेन. थोडंसं पुढे जाऊन आपण सांगूया. ही कथा मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. पण जो बघा, माझा भक्त जो, जे आधीच आपण वाचलं ते आधीच्याच याचं तात्पर्य होतं. माझा भक्त जो सामान्य कार्यावर अवलंबून नाही, शुद्ध तज्ञ परवा न करणारा, सर्व वेदनांपासून मुक्त आहे आणि काही परिणामांसाठी प्रयत्नशील नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. मग पुन्हा इथे कुठेतरी स्थैर्य साधलेलं आहे, की जो भक्त भक्तीमध्ये संलग्न आहे, मग त्याच्या परिणामांचं सुद्धा त्याला काही भय नाहीये. अशा मी एका बिल्वमंगल ठाकूरांची कथा तुम्हाला सांगते, की ज्यांनी परिणाम, पण बघा की कशा प्रकारे मग त्याला जन्म घ्यायला लागून, असे हे बिल्वमंगल ठाकूर अत्यंत भगवतप्रिय, आणि ते भागवतांचा सप्ताह करायचे आणि ते अन्नदान करून सगळ्यांसाठी अन्नाची योजना करायचे. तर कुठेतरी त्यांचं अन्न योजनेमध्ये त्यांना कमतरता वाटत होती, संपत्तीची आवश्यकता होती, म्हणून ते काही संपत्तीच्या शोधामध्ये होते आणि त्यांना अजून काही आवश्यकता असल्यामुळे ते एका त्या ठराविक वाटेतून बघत होते, की मला काय मदत मिळू शकेल. तर तेव्हा ते जाताना एका स्मशानभूमीच्या रस्त्यावरून जात असतात आणि तिथे काही जण अगदी रॉयल एखाद्या फॅमिलीतलं कसं कोणीतरी गेलं असावं तसे तिथे दिसतात काही जण अगदी चांगल्या ह्याच्यामधले वगैरे. आणि मग कळतं की तिथल्या राजकन्येचा मृत्यू झालेला आहे आणि त्या राजकन्येचा मृत्यू झालेला असल्यामुळे त्या राजकन्येचे सगळे ते विधी झाल्यानंतर तिथला राजा आणि सगळे ते खूप कष्टी झालेले असतात. आणि मग त्या दुःखामध्ये राजा असतो, थोडा वेळ तिथे थांबून ते तिथनं जातात. आणि मग तेव्हा तो बघतो तर त्या राजकन्येचा मृतदेह जळत असतो, परंतु त्याच्यावरती काही त्याचे दागदागिने असतात, कारण ती राजकन्याच ना. आणि मग त्या, जरी तो मृतदेह असतो ज्याचं पूर्ण क्रिया होत असतात, विधी पूर्ण होत असतात, आणि तो हाराचा त्याला इतका मोह की मग हे काय, याला उपयोग आहे, या डेड बॉडीला, याचा या मृत याला काय उपयोग आहे त्याचा मृतदेहाला. तर मी हे घेतलं तर मी ह्याच्याशी अन्नदान करू शकेन, मी आणि काहीतरी त्याचा उपयोग करू शकेन, म्हणून तो त्या अलंकारांना चोरण्यासाठी, अलंकार घेण्यासाठी जातो. आणि अलंकार घेणार तितक्यात आवाज येतो आणि ती राजकन्या प्रत्यक्ष बोलते बिल्वमंगल ठाकूरांशी, की तू हे काय करतोयस, हे चुकीचं कर्म करतोयस तू, आणि हे चुकीचं कर्म करताना तुला नक्कीच हे बरोबर नाही. तर तुला जर संपत्तीची आवश्यकता असेल तर तू राजाकडे जा, माझ्या वडिलांकडे जा, मी जिथे झोपते त्या खोलीमध्ये एक संपत्तीचा खजिना आहे, तुला तिथे राजा देतील माझा. तर त्याप्रमाणे ठीक आहे, त्यांनी ऐकलं आणि ते राजाकडे गेले आणि त्यांनी असं असं सांगून त्यांच्याकडनं संपत्ती घेतली आणि ती संपत्ती झाली, त्याचा वापर केला, परंतु पुन्हा त्यांना कमी पडत होतं, कुठेतरी कमतरता भासत होती. मग पुन्हा त्यांचं मन तिथे गेलं आणि त्या राजकन्येचा अलंकार त्यांनी घेतले, त्या मृतदेहाचे अलंकार ते घेऊन आले आणि कुठेतरी त्यांनी ते कर्म केलं. आणि ते कर्म केलं त्यांनी, त्या राजकन्याने त्यांना शाप दिला, की तू जरी हे सगळं चांगल्या कर्मासाठी वापरतोय, तरी ही जे तू करतो आहेस हे कुठेतरी हे दोषपूर्ण कार्य आहे, आणि म्हणून हे चोरून तू करतोयस, तर तुला निश्चितच जरी तुला या ह्याच्यातनं मोक्ष मिळाला तरी तुला एक जन्म घ्यायला लागेल, आणि त्या जन्म घेऊन मगच पुढे त्या मोक्षाला लागशील तू. कुठेतरी तुला या इमॉर्टल, म्हणजे कुठेतरी तुला या क्लेशातनं जायला लागेल थोडं, आणि त्या कर्मातून जाऊन मगच तुला मोक्ष मिळेल.
आणि मग आणि त्याचप्रमाणे जरी पूर्वजन्मामध्ये हे सगळे पुण्यविधी केलेले असले, जरी त्यांनी हे सगळं चांगलं केलेलं असलं, तरी कुठेतरी दुसऱ्या जन्मामध्ये बिल्वमंगल ठाकूरांना असा जन्म येतो की ते स्त्रीगमन करू शकतात, स्त्रीगमन करू लागतात आणि परस्त्रीच्या संबंधामध्ये असतात आणि एका परस्त्रीच्या इतक्या संबंधामध्ये असतात आणि ती चिंतामणी ह्या राजकन्येच्याच जन्मामध्ये आलेली असते आणि मग त्या चिंतामणीच्या इतका त्या वेश्येच्या इतक्या त्या अधीन असतात की आपल्या वडिलांचं श्राद्ध करून ते भराभर विधी उरकून तिला वेश्येला भेटण्यासाठी भयंकर पाऊस पडत असला तरी त्या पावसामध्ये नदी पार करून एका मृतदेहाच्या मदतीने मृतदेह धरून त्या नदी पार करून सापाला धरून वरती चढून असे सगळे कष्ट घेऊन बिल्वमंगल ठाकूर त्या जन्मामध्ये त्या वेश्येला जाऊन भेटतात आणि त्या वेश्येला वाटतं की आता काही हे येणार नाही एवढ्या पावसामध्ये आणि यायला मला आज काही भेटायला येणार नाही, परंतु ती दरवाजा उघडून बघते तर समोर ते असतात आणि समोर उघडून बघितल्यावर ते म्हणतात, अरे मला वाटलं की तुम्ही आज येणार नाही, इतका पाऊस पडतो, इतकं सगळं भयानक वातावरण आहे. पण ती म्हणते त्यांच्या कुठेतरी बघा वाणीतून जरी तिच्या मनामध्ये जरी त्या ह्याच्यातनं की कुठेतरी ती सांगते हेच कष्ट इतकं सगळं करण्यासाठी तू जर कृष्ण भावना जागृत करण्यासाठी केलंस, हे जर तू भक्तीमध्ये तुझ्या हे सगळे कष्ट घातलेस आणि इतक्या कष्टाने जर तू भक्ती केलीस तर ते तुला कुठे घेऊन जाईल, तुला कुठला मार्ग मिळेल. खडबडून जागे होतात ते आणि कुठेतरी बघा पुण्य केले आधीच्या कर्मात ते त्यांच्या गुरूंच्या त्यांच्या त्या मार्फत त्या मार्फत त्यांच्या त्या मुखातून तिला त्या वाणी येते आणि ती कुठेतरी गुरूंची वाणी त्याला आठवते आणि कुठेतरी उपरती होते आणि कुठेतरी उपरती झाल्यावर की हे आपण काय करत बसलोय आणि आपलं आधीचं आपण किती पुण्य याच्यामध्ये होतो, आपण किती अभ्यास केलेला आहे आणि किती आपण भागवतम आणि किती सप्ताह करून आपण अन्नदान करायचो आणि आपण किती पायस ऍक्टिव्हिटीज केल्या आहेत आणि किती पवित्र ऍक्टिव्हिटीज केल्या आहेत आणि मग हे आपण काय करतोय. आणि तो स्वतःला खडबडून जागा होऊन तो वृंदावनाच्या दिशेने ऋषिकेशाच्या दिशेने वाटचाल करतो आणि कुठेतरी आध्यात्मिक मार्गावरती पुन्हा येतो. परंतु तुम्हाला दिसेल की आध्यात्मिक मार्गावरती येताना कुठेतरी पुढे जाऊन जेव्हा ते येत असतात तेव्हा जे या भक्ती सेवेच्या आधीच्या नंतर वाचते मी, ठीक आहे, अशा प्रकारे हे इथे दिसत आहेत आणि ते पुढे जाऊन त्यांना या मार्गावरती असतानाच कुठेतरी आपण म्हणतो ना की थेंब थेंब तळसाचं कुठेतरी त्या भक्ती मार्गावर येताना सुद्धा त्यांना त्या संकटांना जसं त्यांनी शाप दिलेला असतो की तुला या संकटांना तोंड देत जावं लागेल आणि म्हणूनच या कृष्ण भावनेच्या मार्गावर असताना पुन्हा त्यांचं मन कुठेतरी एका स्त्रीकडे ओढलं जातं आणि ते पुन्हा त्या स्त्रीच्या मागे जायला लागतात. परंतु तेव्हा जायला लागतात तेव्हा त्यांचं मन पुन्हा काय करतं, त्या स्त्रीच्याकडे जातं, परंतु ती स्त्री पुढे निघून गेलेली असते. ते स्त्री तिच्या घरात जाते आणि त्या ब्राह्मणाला तो जाऊन सांगतो की मला त्या तुमच्या बायकोला भेटायचंय आणि म्हणून तो ब्राह्मण तिच्या बायकोला बोलवतो की असं असं या व्यक्तीला तुला भेटायचंय आणि तुझ्याशी बोलायचंय. तर ती स्त्री घाबरते आधी की काय करायचंय म्हणून, तर तो म्हणतो की तुमच्या जवळची मला एक पिन द्या तुम्ही आणि ती पिन घेतात आणि ती स्वतःच्या डोळ्यात खुपसतात बिल्वमंगल ठाकूर. आणि का खुपसतात, कारण हे कुठेतरी इंद्रिय माझ्या कृष्ण भावनेच्या आड येत होते, कुठेतरी मी ज्या मार्गावरती चाललो होतो त्याच्या आड येत होते. हे इंद्रिय मला कुठेतरी घातक वाटेला नेत होते परत आणि म्हणूनच तेच नको मला आणि म्हणून त्या इंद्रियांचाच ते पूर्णपणे डोळ्यांना स्वतःला अंधळ करतात आणि मग त्या मार्गावरती जातात आणि मग ऋषिकेशाच्या वृंदावनेच्या मार्गावर जाऊन तिथे वृंदावनला जाऊन भजन की जिथे भक्तीमध्ये इतके रममाण की प्रत्यक्ष भगवंत सुद्धा या भजनामध्ये येऊन गात असतात. आणि अशा प्रकारे जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात, जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, ते सर्वोच्च ध्येय बनवतात भगवंतांचं, ते मला अत्यंत प्रिय आहे. जो मित्र आणि शत्रू सारखा आहे, जो सन्मान आणि अपमान, उष्णता आणि थंडी, सुख आणि दुःख, कीर्ती आणि बदनामी या सर्व गोष्टींमध्ये सज्ज आहे, जो सदैव दूषित संगतीपासून मुक्त आहे, नेहमी शांत आणि कोणत्याही गोष्टीत समाधानी आहे, जो पर्वा करत नाही कशाचीही, जो कोणत्याही निवासस्थानी आणि ज्ञानामध्ये स्थिर आहे, जो भक्ती सेवेमध्ये व्यस्त आहे, अशी व्यक्ती
मला अत्यंत प्रिय आहे. अशा प्रकारे या भक्ताचे गुण आणि मग या भक्ती मार्गावर कुठल्याही अडचणी आल्या तरी त्याच्यावर मात करून आणि स्वतःचं मन कसं भक्ती सेवेमध्ये गुंतवतो हे या भक्ती सेवेचं मन. अध्याय खूप छोटा होता, परंतु या कथा आणि कुठेतरी या भक्ती सेवेचे मार्ग आणि कुठेतरी महात्म्य तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून 10-15 मिनिटं जास्त घेतली तुमची. अशा प्रकारे या भक्ती मार्गावरती आज आपण समाप्त करतो या भक्तीच्या सेवा आणि कुठेतरी ज्ञानाचा मार्ग उद्या की जी पुन्हा भक्तीमध्येच अवतरित होणार आहे. अशा या भक्ती मार्गाला आपण आता इथे तरी या अध्यायांमार्फत समाप्त करतोय. 7 ते 12 जे आपण भक्तीचे मार्ग सगळे बघितले, ज्याच्यामध्ये विश्वरूप दर्शन अर्जुनाने बघितलंय, पण कुठेतरी ते मनुष्य रूप आणि कशा प्रकारे त्या मोहक रूप हे शुद्ध भक्तालाच दिसू शकतं. आणि मग या भक्ती सेवेमध्ये तुम्ही कसे येऊ शकाल, तुम्ही हे नाही करू शकत असाल, तुम्ही अनन्य भक्ती नाही, तर तुम्ही साधना भक्ती करा, निष्काम कर्म करा, सकाम कर्म करत केलं तरी तुम्ही ज्ञान योग ध्यान योगामार्फत तुम्ही कर्मफलाचा त्याग करा, भक्ती सेवेमध्ये स्वतःला गुंतवा. आणि म्हणून या सेवांच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगितलं की या सेवा आहेत, तुम्ही ज्याचं की तुम्ही दान करू शकता, हे तुम्ही जी काही सेवा, जी काही भगवंतांची सेवा स्वेच्छेने करू शकाल ती भगवंतांना प्रिय आहे. भगवंतांनी तुम्हाला जसं आहे, मग आत्ताही तुम्ही जे ज्ञान घेताय ते भगवंतांना स्मरूनच आहे, पण जी सेवा कराल ती निश्चित भगवंतांना अर्पण करा. आणि श्री कृष्णार्पणमस्तु. सर्वम श्री कृष्णार्पणम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा मला. आणि मी रेकॉर्डिंग थांबवते.